माझा दुसरा कविता संग्रह महापुरुषांच्या वलयात या कविता संग्रहातील कविता मी सादर करणार आहे। कवितेचे नाव आहे मी तिला चोरून पाहत होतो। एक प्रेमावरची कविता आहे। मी तिला चोरून पाहत होतो। गुलाबी साडी नेसलेली बागेत बाकड्यावर बसलेली, गुलाबी साडी नेसलेली बागेत बाकड्यावर बसलेली, खुदकन गालात असताना मी तिला चोरून पाहत होतो। गुलाबी साडी नेसलेली बागेत बाकड्यावर बसलेली, खुदकन गालत असताना मी तिला चोरून पाहत होतो। पहाटेची वेळ थंड हवा मंद वारा, पहाटेची वेळ थंड हवा मंद वारा, बहरलेली बाग निळे आकाश। पहाटेची वेळ थंड हवा मंद वारा, बहरलेली बाग निळे आकाश। धरून पदर साडीचा, धरून पदर साडीचा ती स्वतःसह धरून पदर साडीचा ती स्वतःला सावरत होती। धरून पदर साडीचा ती स्वतःला सावरत होती। मी तिला चोरून पाहत होतो। बहरला रोम रोम मनात होऊन मन पुलकित, बहरला रोम रोम मनात होऊन मन पुलकित, उसळला उत्साह जोमा। सूर्यप्रकाशाच्या सोनेरी किरणात तीन हात होती, सूर्यप्रकाशाच्या सोनेरी किरणात तीन हात होती। मी तिला चोरून पाहत होतो। पाहून सौंदर्य सारे जे तिच्या पुढे अपुरे, पाहून सौंदर्य सारे जे तिच्या पुढे अपुरे, चालताना गवतावरून ती स्वच्छंदी गात होती, चालताना गवतावरून ती स्वच्छंदी गात होती। सडा पसरलेल्या दवबिंदूत ती स्वतःला पाहत होती, सडा पसरलेल्या दवबिंदूत ती स्वतःला पाहत होती। मी तिला चोरून पाहत होतो। भिडली नजरेला नजर, भिडली नजरेला नजर तीही मजकडे पाहत होती, भिडली नजरेला नजर तीही मजकडे पाहत होती। मी तिच्या डोळ्यात जग पाहत होतो, तिच्या डोळ्यांच्या चांदण्यात नाहत होतो। मी तिच्या डोळ्यात जग पाहत होतो, तिच्या डोळ्यांच्या चांदण्यात नाहत होतो। मी तिला चोरून पाहत होतो, मी तिला चोरून पाहत होतो। शेवटचं कडवं आहे। कोकिळा गात होती, फुले उमलत होती, पक्ष्यांचा किलबिलाट होता। कोकिळा गात होती, फुले उमलत होती, पक्ष्यांचा किलबिलाट होता। होऊन कॉफीचा बेत माझा हात तिच्या हातात होता, होऊन कॉफीचा बेत माझा हात तिच्या हातात होता। तरीही मी तिला चोरून पाहत होतो, तरीही मी तिला चोरून पाहत होतो। धन्यवाद।